पुढच्या बातमीकडे वळूयात। कंगाल पाकिस्तानवर इंधन संकट आलेलं आहे। युद्धामुळे पाकिस्तानात पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण झालाय। पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये 55 रुपयांची वाढ झाली आहे। पेट्रोल भरण्यासाठी पंपांवर आता नागरिकांची झुंबड पाहायला मिळते। इस्रायल-इराण युद्धामुळे कंगाल पाकिस्तानवर इंधन संकट ओढावलेलं आहे। पाकिस्तानात पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण झालेला आहे। त्यातच जागतिक तेलाच्या किमती वाढल्याचं कारण देत सरकारने पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये 55 रुपयांची वाढ केलेली आहे। पुढेही त्यामध्ये आणखी वाढ होण्याची भीती नागरिकांना वाटते। त्यामुळेच नागरिकांनी पेट्रोल पंपांवर धाव घेत एकच गर्दी केली आहे। संपूर्ण देशातील पेट्रोल पंपांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे दिसते। तर कंगाल पाकिस्तानवर आता इंधन संकट ओढावलेलं आहे। युद्धामुळे पाकिस्तानामध्ये पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण झालाय। पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये 55 रुपयांची वाढ झाली।